सांगे यावरी उपाय उपाय हो या माणसात माणूस नाही कुणीतरी सांगा हो उपाय उपाय हो माणसात माणूस नाही कुणीतरी सांगा हो उपाय उपाय हो माणसात माणूस नाही कुणीतरी सांगा हो उपाय उपाय हो माणसात माणूस नाही येता पैसा हाती येतो पैसा हाती येता पैसा हाती बदलत जाय येता पैसा हाती बदलत जाय